Lesson number 11, Cell Structure and Microorganisms. सेल म्हणजे पेशी, पेशीमय रचना आणि मायक्रो ऑर्गॅनिझम्स म्हणजे सूक्ष्मजीव. What is the name of the minute components of which the body of a living organism is made? सूक्ष्म आपल्या शरीरामधली अतिशय सूक्ष्म पेशीमधली जी काही जीव आहे ते कशाने बनलेले असतात. व्हॉट इज द नेम ऑफ मायन्यूट कॉम्पोनंट. मायन्यूट म्हणजे अत्यंत सूक्ष्म असं जी काही आपल्या बॉडीमधलं जे काही ऑर्गॅनिझम्स आहे, इंद्रिय आहे, ते कशाने बनलेलं आहे. इज द नंबर ऑफ दी स्मॉलेस्ट युनिट्स द सेम इन द बॉडीज ऑफ ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स. संपूर्ण शरीरामध्ये एकसारखं बनलेलं असतं का. सेल. We have learned that cellular organization is the primary characteristic of all living organisms and that the cell is the fundamental structure and functional unit of living organisms. सेल म्हणजेच पेशी ही एक प्रायमरी म्हणजे एक प्राथमिक असं कॅरेक्टर्स आहे आपल्या ऑर्गॅनिझम्समध्ये आणि सेल इज द फंडामेंटल स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स. तर ते एक फंडामेंटल म्हणजेच एक प्राथमिक असं आपल्या शरीरातलं एक मूलभूत अशी ती एक गोष्ट आहे. कंप्लीट द फ्लो चार्ट, वर्ड्स, सेंटेन्स, चॅप्टर्स, बुक. आता इथं बघा, कंप्लीट द फ्लो चार्ट. वर्ड्स कशाने बनतात तर लेटर्सनी. ए बी सी डी जे काही लेटर्स असतील त्या लेटर्सनी वर्ड्स बनतात. सर्व वर्ड्स मिळून सेंटेन्सेस बनतात. सर्व सेंटेन्सेस बनून काय बनतात तर पॅरेग्राफ बनतो. पॅरेग्राफ बनून चॅप्टर्स बनतो. चॅप्टर्स बनून बुक बनतं. म्हणजे आपण ज्याला बुक म्हणतो त्याची सुरुवात पण कशाने होते लेटर्सने. आता साधं इथं बघा, वी सी द स्ट्रक्चरल याच्यामध्ये सगळे लेटर्स आहेत. लेटर्सपासून वर्ड्स बनले, वर्ड्सपासून सेंटेन्स बनले, सेंटेन्सपासून पॅरेग्राफ बनला आहे आणि असे अनेक पॅरेग्राफने मिळून काय बनलेलं आहे आपलं चॅप्टर बनले आणि चॅप्टरने आपलं बुक बनलेलं आहे. We see the structural organization of a book in the above flow chart. Similarly, there are organizational levels in living organisms too. There are cells, tissues, organs, organ systems, organisms. Cells form the bodies of the structure and function of all living organisms. It is only with the help of cells that living organisms carry out all their different life processes. तर या सेलच्या साह्यानेच वेगवेगळे कार्य आपल्या शरीरामध्ये घडत असतात. यूज युअर ब्रेन पॉवर. वेअर डू द लाईफ प्रोसेसेस ऑफ युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम्स टेक प्लेस. तर सुरुवात होते आपल्या सेलने. अनेक सेल एकत्र येतात आणि त्याच्यापासून काय बनतात टिश्यू. ठीक आहे, सगळ्यात पहिल्यांदा सेल म्हणजे पेशी. अनेक सेल एकत्र येतात त्याच्यापासून बनते टिश्यू. अनेक टिश्यू एकत्र येतात आणि त्याच्यापासून बनते ऑर्गन. अनेक ऑर्गन एकत्र येतात आणि त्याच्यापासून बनते ऑर्गन सिस्टीम. आणि अनेक ऑर्गन सिस्टीम एकत्र येऊन आपल्या शरीरातली बॉडी जी आहे ती म्हणजे बॉडीमध्ये अनेक ऑर्गन सिस्टीम असतात. ग्रेट सायंटिस्ट. इन 1665 अ सायंटिस्ट रॉबर्ट हुक observed a thin section of cork under a microscope. In this section, he saw hexagonal components like those of a beehive. beehive म्हणजे काय, मधमाशाचं जे पोळं असतं त्याच्यामध्ये त्याने हेक्झागोनल म्हणजे षटकोनी आकाराचे कंपार्टमेंट्स पाहिले. म्हणजे हे अशा पद्धतीने बघा इथं दिसते तुम्हाला, हे अशा पद्धतीने हेक्झागोनल त्याने काय पाहिलेलं आहे पार्ट्स पाहिलेले आहेत. In this section, he saw hexagonal components like those of a beehive. He named the compartments cells. This term is derived from the Latin word cella, which means small room. In 1838, the two scientists M.J. Sheldon and Theodore Schwamm formulated a theory about cellular structure which stated all the living organisms are made up of cells and the cell is the fundamental component of living organisms. In 1885, Rudolf Virchow stated
that all cells are formed from pre-exciting cells. Page number 72. Measurement and observations of cells. In 1673, Anton van Leeuwenhoek assembled various lenses to construct a microscope. He was the first to observe live bacterial and protozoan cells under the microscope. आपल्या शाळेमध्ये पण हा मायक्रोस्कोप आहे, कंपाऊंड मायक्रोस्कोप. मायक्रोस्कोपचे अनेक प्रकार असतात, त्यापैकी हा आहे कंपाऊंड मायक्रोस्कोप. याच्यामध्ये त्याने जिवंत असे बॅक्टेरिया म्हणजे जीव जे आहेत ते पाहिले. सेल्स आर एक्स्ट्रीमली मायन्यूट इन साईज. खूप सूक्ष्म असतात, आपल्याला नेकेड आयनी म्हणजेच उघड्या डोळ्यांनी दिसत नाही. वी कॅनॉट सी सेल्स विथ द नेकेड आय. Micrometer and nanometer are the units used for measuring their sizes. The compound microscope is used for observing cells. An object on a glass slide magnified many times by the lenses of this microscope. तर कंपाऊंड मायक्रोस्कोपचा उपयोग करून आपण सेल्स पाहू शकतो. 1 सेंटीमीटर इज इक्वल टू डॅश डॅश मिलीमीटर्स. आपल्याला माहिती आहे की 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 10 मिलीमीटर्स. सो 1 मिलीमीटर इज इक्वल टू 1000 मायक्रोमीटर्स. सो 1 मायक्रोमीटर इज इक्वल टू 1000 नॅनोमीटर्स. इतकं ते सूक्ष्म जीव असतो. आपल्याला इथं दिलेलं आहे, लेट्स ट्राय दिस. टेक अ पीस ऑर अ सेगमेंट ऑफ ऑनियन and carefully separate the thin skin from its concave surface with the help of forceps. कांद्याचा एकदम पातळ असा पापुद्रा घ्यायचा आहे. प्लेस द मेम्ब्रेन ऑन अ ग्लास साईडवर ठेवायचा आहे. अँड पुट अ ड्रॉप ऑफ वॉटर ऑन इट. त्याच्यावर एक थेंब पाण्याचा टाकायचा आहे. टेक केअर दॅट द मेम्ब्रेन डज नॉट गेट फोल्डेड व्हाईल प्लेसिंग ऑन द स्लाईड. Put a drop of a dilute solution of iodine or eosin over it and observe under the 10x objective of the compound microscope. Don't forget to put a cover slip cover the onion skin on the slide before placing it under the microscope. एक त्याच्यावर कवर ठेवायचा आहे जेव्हा आपण ते ऑनियन स्लाईडवर ठेवणार आहोत तेव्हा. इन द सेम वे ऑब्झर्व द सेल्स फ्रॉम द व्हेरियस पार्ट्स ऑफ प्लांट्स लाईक लीव्ज, बार्क, रूट टिप्स. अशाच प्रकारे एखाद्या झाडाची असलेली साल, त्याच्यानंतर लीव्ज, रूट टिप्स आपण ठेवून निरीक्षण करू शकतो. आपल्याला दिसेल की कांद्याच्यामध्ये कशा प्रकारे आपल्याला ऑनियनच्या सेल्स दिसतात. तर आता तुम्ही शाळेत येत नाही आहे, जर तुम्ही शाळेमध्ये येऊ लागलात समजा जानेवारीमध्ये शाळा सुरू झालीच, तर मी तुम्हाला हे मायक्रोस्कोपमध्ये दाखवेल, नाही तर आता यूट्यूबचं चॅनल दाखवेल ज्याच्यामध्ये तुम्ही हे पाहू शकता.